निरनिळ्या रंगाची रसांची गाणी आणि कविता वसंत बापटांनी लिहिली. पत्रकारिता, संपादकीय, ललित, अनुवाद असं विपुल गद्य लेखन भी केलं. शेवटला उंच सूर मुक्तीला वाहिन मी, गीत नवे गायन मी, या अंतप्रेरणेनं माणूस जगला बरं का. आणि जगण्या मरणाचा विचार देखील कवितेतूनच करत गेला. सूर्य अस्त गिरीवरती क्षितिजावर रंग गूढ, सूर्य अस्त गिरीवरती क्षितिजावर रंग गूढ, वृक्षांसह पक्षांसह वाराही मौन गूढ, क्षण सरतील चार दोन नंतर अंधार मात्र, क्षण सरतील चार दोन नंतर अंधार मात्र, सूर्यासह बुडणारच माझे अस्तित्व पात्र. एक एक बीजातून एक एक गीत नवे, एक एक बीजातून एक एक गीत नवे, मरणातही उरणारा तूच भाग्यवंत कवे, मरणातून उरणारा तूच भाग्यवंत कवे. नाही तर हो खातर जमा करू मी कशी, आम्ही जाणारच की कवा तरी पडदिशी. काय तरुणपणाची एक एक येडी खडी, काय धुंद फुंद रंगात रंगला गडी, काय खट्याळ खोड्या एक एकावर कडी, मस्तीत मिजाशीत रमलो रातंदिशी, आता जायासच की कवा तरी पडदिशी. आम्ही साधू नव्हतो नव्हतो योगी कुणी, आम्ही छंदी फंदी नादी नाना गुणी, इश्काच्या पायी कैकजणींचे ऋणी, केली फसवा फसवीन कितीदा पडलो फशी, आता जायासच की कवा तरी पडदिशी. किनकिनता कणकण कणकण नाचायचा, रुमझुमता पैंजण जीव येडा व्हायचा, कधी मैने संगे वनभर उधळायचा, दो हाती लुटली आणि लुटवली खुशी, आता जायाचच की कवा तरी पडदिशी. तुम्ही जीव लावला मैत्र आपुले जुने, केले तर माफ तुम्ही शंभर माझे गुन्हे, वे एकच आता अखेरचे मागणे, वे मैफल तुमची अखंड चालू अशी, आम्ही जाणारच की कवा तरी पडदिशी. गगन सदन ते जोमय, गगन सदन ते जोमय, तिमिर हरुण करुणाकर, ते प्रकाश दे अभय, गगन सदन ते जोमय, चपल चरण पाहिले
शरण।